हॅलो फ्रेंड्स, तर बटाट्याचा पराठा बनवण्यासाठी मी हे सर्व साहित्य ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवा. त्याच्यामध्ये एक पळी तेल घाला. एक पळी तेलामध्ये पाव चमचा मोहरी फुलली की त्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घाला, जिरं घाला, हिरवी मिरची घाला, नंतर हळद पावडर घाला. व्यवस्थित परतून घ्या. त्यामध्ये उकडलेला बटाटा घाला. बटाटा पूर्ण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ टाका. बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. पुन्हा मिक्स करून घ्या. तर हे बटाट्याचं स्टफिंग रेडी आहे. तर एक छोटासा कणकेचा गोळा घेऊन त्याची खोलगट पारी बनवा. त्यामध्ये बटाट्याचं सारण भरा. नंतर आपण पुरणपोळी जशी बनवतो त्याप्रमाणेच आतलं स्टफिंग थोडंसं हे करून गोळा बंद करून घ्या. पिठामध्ये बुडवून हलक्या हातानं लाटण्यानं लाटून घ्या. हळूहळू असं लाटत जा. नंतर पराठा लाटून झाल्यानंतर तो तव्यावरती टाका. दोन्ही बाजूनं व्यवस्थित पराठा भाजून घ्या. तर पराठा हा दह्यासोबत खूप छान लागतो किंवा टोमॅटोची चटणीच्यासोबत तुम्ही पराठा खाऊ शकता. तर पराठा एकदम चवदार लागण्यासाठी तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर करा. मी इथे मेल्ट केलेलं तूप लावत आहे. तुपामुळे अजूनच पराठ्याची टेस्ट छान लागते. तर आपला आलूचा पराठा किंवा बटाटा पराठा रेडी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.